तर जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर आजच्या व्हिडिओचं टायटल तुम्ही बघितलेलं असेल की नक्की आज व्हिडिओमध्ये होणार तरी काय। तर भावांनो, लवकरच 15 ऑगस्ट येणार आहे, तर त्यानिमित्त आज आपण 15 ऑगस्टची बॅनर एडिटिंग करणार आहोत। तर खूपच सोपी आपली एडिटिंग होणार आहे। तुम्हाला फक्त तुमचं नाव आणि तुमचा फोटो ऍड करायचा आहे। अभी मजा आएगा ना। खरंच भावांनो, फक्त तुमचं नाव आणि तुमचा फोटो व तुमचं बॅनर इथे क्रिएट होऊन जाईल। आणि हो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्हाला 15 ऑगस्टचं बॅनर हिंदी लँग्वेज मध्ये जर हवं असेल तर त्याची पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झालेली आहे। जर तुमची मातृभाषा हिंदी असेल तर तुम्ही ती व्हिडिओ बघू शकता, आणि जर तुमची मातृभाषा मराठी असेल तर तुम्ही ही व्हिडिओ बघू शकता। आणि हो, फक्त 2 स्टेपमध्ये तुम्ही तुमचं बॅनर इथे क्रिएट करू शकता। आणि अशा सोप्या एडिटिंगच्या व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा। जर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा। तर मग चला आपल्या एडिटिंगला आपण सुरुवात करूयात। तर भावांनो, तुम्हाला तुमचं नाव आणि तुमचा फोटो ऍड करण्यासाठी एक ॲपची गरज लागेल। त्या ॲपचं नाव आहे पिक्सेल लॅब। तर पिक्सेल लॅब जे आहे ते तुम्हाला सिम्पली प्ले स्टोरवर भेटेल। त्याचबरोबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही क्लिक करून ते डाउनलोड करू शकता। तर मग चला करूयात आपण पिक्सेल लॅबला ओपन। तर पिक्सेल लॅब ओपन केल्यानंतर तुमच्या पुढे काही असा इंटरफेस येईल। तर तुम्हाला सिम्पली इथे खाली डबल स्क्वेअरचा जो ऑप्शन आहे त्यावर क्लिक करून थोडंसं स्क्रोल करायचं आहे, आणि ते फ्रॉम गॅलरी म्हणून एक ऑप्शन आहे त्यावर क्लिक करून तर तुम्हाला इथून बॅनरचं बॅकग्राऊंड जे आहे ते सिलेक्ट करायचे। तर चला करूयात आपण बॅनर सिलेक्ट। तर भावांनो, तुम्हाला हे बॅकग्राऊंड डाउनलोड करण्यासाठी एक पासवर्ड लागेल। तो पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये भेटून जाईल व तुम्ही तो पासवर्ड टाकून हे बॅकग्राऊंड जे आहे ते डाउनलोड करू शकता। तर मग चला करूयात राईटवर क्लिक। तर त्या अगोदर हा न्यू टेक्स्ट जो आहे तो आपल्याला डिलीट करायचा आहे। त्यासाठी वरती एक डिलीटचं ऑप्शन त्यावर क्लिक करून ओके करायचं आहे। तर नेक्स्ट स्टेप जी आहे ती तुम्हाला इथे वरती प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून फ्रॉम गॅलरीमध्ये जाऊन बॅनरच्या खालची जी पट्टी असते ती इथे सिलेक्ट करायची। तर पट्टीची लिंक जी आहे ती तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेलच, तिथून तुम्ही त्याला डाउनलोड करू शकता। तर राईटवर क्लिक करून राईट करायचं आहे। तर बघू शकता की आपली स्केल जी आहे तिथे आलेली आहे। तर तुम्हाला तिला व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं। तर चला आपण करूया तिला सेट। तर आपली स्केल जी आहे ती इथे सेट झालेली आहे। त्यानंतर तुम्हाला आपला एक फोटो घ्यायचा आहे। तर तुम्हाला तीच प्रोसेस परत करायची। प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून फ्रॉम गॅलरीमधून आपला फोटो सिलेक्ट करायचा आहे। तर समजा हा माझा फोटो आहे, तुम्ही तुमचा समजा, आणि याला पण असं व्यवस्थित असं सेट। तर चला करूया त्याला पण असं सेट। तर तुम्ही तुमच्या मनानुसार कुठं पण या फोटोला सेट करू शकता। तर शुभेच्छुकची जी स्केल आहे ती खूप छोटी झालेली आहे, तर तिची साईज थोडी आपण मोठी करूयात व तुम्ही तुमचा फोटो कुठं पण सेट करू शकता। तर नेक्स्ट स्टेप जी आहे ती म्हणजे तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे। तर नाव टाकण्यासाठी तुम्हाला ते एच्या ऑप्शनवर क्लिक करून ते टेक्स्टचा ऑप्शन आहे त्यावर क्लिक करून इथे न्यू टेक्स्ट आलेला असेल तर त्यावर डबल टॅप करून तो डिलीट करून घ्यायचा आहे, आणि तुमचं इथे नाव टाकायचं आहे। तर चला आपण टाकूयात पटापट नाव। आणि इथे ओके करायचे। तर आपलं नाव इथे आलेलं आहे। तर नावाचं तुम्हाला जर फॉन्ट बदलायचं असेल तर त्याचा पण ऑप्शन तुम्हाला इथे भेटतो। तर याला थोडंसं स्क्रोल करायचं आहे, आणि इथे फॉन्टचा एक ऑप्शन त्यावर क्लिक करून तुम्ही यामधला कोणता पण फॉन्ट आपल्या नावासाठी यूज करू शकता। तर समजा मी हा घेतो आणि ओके करतो। तर आपलं नाव पण इथे आलेलं आहे। तर तुम्हाला नावाला पण असं व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं आहे। तर चला आपण करूया त्याला सेट। तर भावांनो, समजा माझं नाव पण व्यवस्थित सेट झालेलं आहे आणि माझा फोटो पण। तर एवढा वेळ नाही की सेट करायला, तुमची व्हिडिओ खूप मोठी होईल यूट्यूबची। तर सिम्पली ही हा फोटो गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी तुम्हाला इथे मेमरी कार्डच्या ऑप्शनवर क्लिक करून सेव्ह ॲज इमेजवर क्लिक करून याची क्वालिटी जी आहे ती अल्ट्रा करायची, आणि सेव्ह टू गॅलरीवर क्लिक करून हा फोटो यानी की बॅनर हा तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करायचा आहे। भावांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा। जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आमच्या चॅनलवर अशाच प्रकारचे व्हिडिओज भेटत राहतील। तर तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी मनापासून आभार, मनापासून धन्यवाद।